ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज। 15 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर नवरात्र उत्सव आणि दसऱ्याचा साजरा श्री महालक्ष्मी मंदिरात करण्यात येणार आहे। यावर्षी आपण देवीसाठी सोन्याचा महल उभारण्याची प्रयत्न केला आहे, कारण की फक्त सोन्याची साडी घालतो, सगळ्यांची इच्छा होती की सोन्याचा महल उभारावा, तर त्याचा देखावा आपण करणार आहोत। ढोल ताशांनी सुरुवात होणार आहे। 15 तारखेला सकाळी 7:30 वाजता विश्वकर्मा विद्यालयाच्या मुलांकडून ढोल ताशा पथक याच्यातील 5:30 वाजता सुरुवात होईल आणि 8 वाजता चित्रे सर यांच्या हस्ते आपलं घटस्थापनाचं कार्यक्रम आपण ठेवला आहे। परत त्याच दिवशी संध्याकाळी आपली विद्युत रत्नाचं उद्घाटन होणार आहे आणि रोज 10 दिवस आपण 8:30 वाजता एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे। हे आपण दरवर्षी नाही करत, यावर्षी हे नवीन आपण एक आपली संस्कृती पुढे आणावी त्यासाठी हे आपण प्रयत्न करत आहोत। दुसऱ्या दिवशी 5,000 ते 7,000 मेहरा यांचं पहिल्यांदा आपण श्रीसूक्त पठन आणि महाआरती हे आपल्या मंदिराच्या समोर ठेवली आहे। आधी आपण मुलांचा करायचो, पण ते पाऊस यामुळे आपण ते कॅन्सल केलं आहे, कारण की दर नवरात्रीमध्ये पाऊस येतो आणि मग मुलांची गैर सोय होते, त्यासाठी आपण महिलांचं ठेवलं आहे, कारण की महिला आता अबला नाही आहे, ते स्वतःचं रक्षण करू शकतात आणि ते आपली खुद बघू शकतात की त्यांना काय करायचं, त्यासाठी आपण महिलांचं ठेवलं आहे। रोज संध्याकाळी 5:30 वाजता आपण लेडीज जे आहेत ते ज्यांनी काय चांगलं काम केलं आहे किंवा एक एक्झाम्पल सगळ्यांसाठी सेट केलं आहे त्यांना बोलून कोणी प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या हाताने आपण त्यांचा सत्कार आदर सत्कार आणि त्यांच्या हस्ते आरती आपण ठेवली आहे आणि 7:30 वाजता रोज वेगवेगळे वाद्य किंवा संगीत किंवा नृत्य जे आपली संस्कृती दाखवू शकतात तसं 7:30 वाजता आपण कार्यक्रम ठेवला आहे। परत दसऱ्याला नेहमी वर्षाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण सोन्याची साडी घालणार आहोत दिली, तर त्याच्यात जास्त जास्त लोकांनी यावं, कारण की ते रूप बाकी कोणत्याही दिवशी येत नाही, ते दसऱ्याच्या दिवशी। परत नेहमीप्रमाणे रोज सकाळी 5 ते 2 वाजता 3 वाजतापर्यंत आपले 45 मिनिट्सचे बॅचेस आहेत, त्यासाठी सगळ्यांनी यावं, जास्तीत जास्त अभिषेकमध्ये आपण पार्ट घ्यावं, जास्त जास्त अभिषेक घ्यावं देवीचं, तसं आपण कार्यक्रम ठेवला आहे। आणि सकाळी आणि संध्याकाळी देवीचं सप्तशतीचं आपण हवन ठेवलं आहे, ते पहिल्या दिवशीपासून 9 दिवसपर्यंत चालणार आहे, तसं हा यावर्षीचा कार्यक्रम। त्यात आपण म्युन्सिपाल्टी शाळेच्या महानगरपालिकेच्या शाळेच्या मुलींना बोलवणार आहोत आणि देवदासींच्या मुलींना आपण बोलवणार आहोत आणि भोंडल आहे आपला एक वेगळा कार्यक्रम आहे, कारण की नेहमी शिक्षिका दुसऱ्यांना ट्रेन करतात, त्यांना त्यांचा हुनर दाखवायला कोणतीही जागा भेटत नाही, तर शिक्षिकांचा हे आपण शिक्षिकांचा आपण हे भोंडला कार्यक्रम ठेवलेला आहे सप्तमीला शनिवारी।